नायलॉन पोह्यांचा चिवडा. इथं नायलॉन पोहे आहेत. हे मी पावशर घेतलेले आहेत. हे जे आहेत ना हे पोहे हे मी चाळणीने चाळून घेतलेत, कारण बऱ्याच वेळा ना ह्याच्यामध्ये चुरा असतो. तर आपण हे चाळून घ्यायचे आहेत आणि गॅसवर ठेवून हे लो फ्लेमवरती 2 ते 3 मिनटं फक्त हे परतून घ्यायचे आहेत, ज्याच्यामुळे हे थोडेसे आणखीन कुरकुरीत होतील. आता ह्याच्यासाठी चिवड्यासाठी आपल्याला एक मसाला तयार करायचा आहे. तर त्या मसाल्यासाठी मी काय काय घेतलं मी तुम्हाला सांगते. 3 चमचे मिरची पावडर, ही तिखट आहे, थोडीशी तिखट आहे, जास्त पण तिखट नाही. अर्धा चमचा चाट मसाला, 2-3 दाणे सायट्रिक ॲसिडचे, 1 चमचा हळद छोटा, कश्मीरी मिरची पावडर 1 चमचा, 1 चमचा जिरा पावडर, 1 मोठा चमचा धना पावडर, काळं मीठ अर्धा चमचा आणि 1 चमचा बडीशेप. हे सगळं जे मसाले आहेत ते आपण मिक्सरला लावून वाटून घ्यायचे आहेत. आणि वाटताना आपण त्याच्यात ॲड करायचं आहे 2 चमचे साखर. तर आता हे आपण सगळं मिक्सरला लावून ह्याचा मसाला तयार करून घेऊया. आणि तुम्हाला जे चिवड्याला जितकं मीठ लागतंय तितकं मीठ देखील ह्याच्यात ॲड करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं ना, चिवड्याला मीठ मसाल्याबरोबर व्यवस्थित लागेल. किंवा तुम्ही नंतरून वरून ॲड केलं तरीही चालेल, जसं तुम्हाला सोयीस्कर पडेल तसं तुम्ही करू शकता. तर सगळ्यात आधी आहे ना आपण हा मसाला वाटून घ्यायचा आहे मिक्सरला. इथं मी हिरव्या मिरच्या देखील घेतल्या चिवड्यासाठी. तर तिखट पाहिजे तर तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी करू शकता. हे पहा, इथे घेतलेले आहेत 1 वाटी शेंगदाणे, 1 वाटी कढीपत्ता, हा फोडणीसाठी आहे. आणि इथे मी घेतलेलं आहे चिवड्यामध्ये टाकण्यासाठी 1 वाटी सुकं खोबरं स्लाइस करून घेतलंय, 4 ते 5 चमचे मनुके, 25 ग्राम बदाम, 25 ग्राम काजू आणि हे आहे अर्धी वाटी डाळवं. काजू बदाम मनुका ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असल्यास टाका, तुमच्याकडे अवेलेबल असेल तर टाका, नाही टाकले तरी चालेल. डाळवं, खोबरं आणि शेंगदाणे मात्र नक्की टाका, त्याच्यामुळे चव येते चिवड्याला. आता आपण सगळ्यात आधी हा मसाला मिक्सरला लावून वाटून घेऊया. आपला मसाला मी वाटून घेतलेला आहे मिक्सरला. आता हा रेडी आहे. आता आपण आपले पोहे भाजून घेऊया. हे पहा, पोहे ना आता आपण कढईमध्ये घेतलेले, फक्त 2 ते 3 मिनटं लो फ्लेमवर गरम करून घ्यायचे. जास्त वेळ हे परतले की ह्याचा कलर जो आहे ना तो ब्राऊन होतो आणि हे लगेच खाली लागतात. त्यामुळे ह्याचा कलर आहे ना आपल्याला अजिबात चेंज होऊ द्यायचा नाही. हे पहा, आता 2 ते 3 मिनटं झालेली आहे. मी लो फ्लेमवर हा जो चिवडा आहे ना तो मस्त असा पोहे भाजून घेतलेले आहेत. हे जास्त वेळ भाजायचे नाही आहेत, हे लगेचच खाली लागतात आणि ह्यांचा कलर पण चेंज होतो. आता आपण ह्याचा गॅस बंद करायचा आहे. आणि पोहे भाजले की नाही हे कसं चेक करायचं, आपण हे ना थोडेसे पोहे घ्यायचे आणि हातावरती चुरून बघायचे आहेत. हे पहा, लगेचच चुरा झाला ह्याचा, मग आपले पोहे भाजलेले आहेत व्यवस्थित. जास्तही हे भाजायचे नाही, कारण हे लगेचच खाली लागतात आणि ह्यांचा कलर ब्राऊन होतो. आता हे आपण पोहे जे आपले भाजून झालेले आहे, आता आपण जे तळायचे जे जिन्नस आहे शेंगदाणे खोबरं वगैरे ते तळून घेऊया. पहा, तर इथे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण ह्या तेलामध्ये सगळ्यात आधी ना डाळवं टाकायचं आहे. छान असं हे फ्राय करून घ्यायचं आहे. चिवड्यामध्ये टाकायला अशी गाळणी घेतली की इकडे तिकडे डाळवं जे आहे ते पांगणार नाही आणि आपल्या काढण्यास सोपं जाईल. आता आपले ना डाळवं छान असं फ्राय झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण ह्याचं तेल निथळायचं आहे, चिवड्यावरती हे काढून घे. डायरेक्ट आहे ना चिवड्यावरती कधी पण आहे ना पोह्यांवरती काढून घ्यायचं, ज्याच्यामुळे काय होतं ना, जे तेल जे असतं ते चिवड्याला पण व्यवस्थित लागतं आणि वायाही जात नाही. तर आता हे मी डायरेक्ट पोहे जे ठेवलेत आपले त्याच्यावरती काढून घेते. आता परत ह्याच्यात चाळणी ठेवायची आहे आणि ॲड करायचं आहे शेंगदाणे. आता शेंगदाणे पण आपण व्यवस्थित असे छान असे बदामी कलरवर फ्राय करून घ्यायचे आहेत. हे पहा, तर आपले शेंगदाणे जे आहेत ना छान असे बदामी कलरवर आलेले आहेत. जास्त जर तुम्ही ह्याचा कलर डार्क केला तर हे काढल्यानंतर पण नाही ना स्वतःच्या हीटमध्ये तळले जातात, त्यामुळं हे जास्त डार्क काढू नका, त्याची करपट चव लागेल. आता हे व्यवस्थित तेल निथळून आपण चिवड्यावरती, काजू लगेचच तळले जातात त्यामुळे जास्त वेळ ह्याला अजिबातच ठेवायचं नाही तेलामध्ये, कारण काजू जे असतात पटकन तळली जाणारी वस्तू आहे.
काजू आणि बदाम ड्रायफ्रूट लगेचच ह्यांचा कलर चेंज होतो. हे पहा, हे पण जास्त कलरवर काढायचे नाहीये, नाहीतर मग हे. आता हे देखील आपण काढून घेतलेत. आपण बदाम टाकलेले आहेत. बदाम पण त्याच प्रकारे आपल्याला फ्राय करायचे आहेत. बदाम पण जास्त वेळ ठेवायचे नाहीये, बदाम पण लगेचच फ्राय होतात. हे पहा, बदाम आहे ना छानपैकी फ्राय झालेले आहेत आपले. आता आपले ना बदाम फ्राय झालेले आहेत, त्याच्यावरतीच आपण मनुके पण टाकून घ्यायचे. मनुके ना कधी पण फ्राय करून टाकले ना की छान असे टम्म टम्म फुगतात आणि खूप छान टेस्ट येते त्याची, आणि टिकतो पण चिवडा. हे पहा किती छान मस्त असे तळले गेलेले आहेत आपले मनुके. आता हे आपण काढून चिवड्यावरती. सुक्क खोबरं, सुक्क खोबरं पण जास्त डार्क कलरवरती आपण फ्राय करायचं नाही आहे, नाहीतर ह्याची चव करपट लागू शकते. खोबरं लगेचच ब्राऊन झालेलं आहे, त्यामुळे आता आपण हे निथळून काढून घ्यायचं आहे चिवड्यावरती. आता आपण ह्या चिवड्यामध्ये ॲड करायचं आहे कढीपत्ता. कुरकुरीत होईपर्यंत छान फ्राय करून घ्यायचा. फ्राय झालेला आहे हा देखील आपण चिवड्यावरती काढून घेऊया. आता आपलं मेन इन्ग्रेडियंट मिरची, ही देखील छान मस्त फ्राय करून घ्यायची आहे. तुम्ही जाळी घेतल्यामुळे ना तुमच्या मिरच्यांच्या जास्तीत जास्त आहे ना बिया जाळीतच राहतील, बाहेर जाणार नाही. त्यामुळे तेल पण खराब कमी प्रमाणात होतं. शक्यतो जाळीचा वापर करा अशा. आणि ना आपल्याला छान अशी ब्राऊन कलरवर मिरची काढायची, अशी पूर्ण पांढरट झाली आहे बघा, किती छान फ्राय होती आहे. ह्याचे बबल्स कमी झाल्यावरती आपण ही काढायची आहे. पहा, मिरची ब्राऊन झाली, बबल्स कमी झालेले आहेत. आता ही मिरची देखील आपण चिवड्यावरती छान अशी काढून घ्यायची आहे. आता आपण आपल्या नायलॉन पोह्याच्या चिवड्याला जे आहे ना फोडणी द्यायची आहे. तर फोडणीसाठी इथे घेतलंय मी 1 मोठा चमचा भरून मोहरी, आणि 1 मोठा चमचा भरून जिरं. जिरं मोहरी छान आपली तडतडली की गॅस बंद करायचा आहे, कारण एवढं गरम झालेलं आहे तेल की ती फोडणी व्यवस्थित तडतडेल. तर आता आपण काय करायचं, आपला जो मसाला तयार आहे तो या तेलामध्ये टाकून घ्यायचा आहे. तेलामध्ये मसाला टाकल्यामुळं काय होतं ना, मसाला चिवड्याला व्यवस्थित लागतो आणि मसाला देखील फ्राय होतो व्यवस्थित. मसाल्याला एक खमंगपणा येतो. आता हे पहा, आपलं चिवड्यावर आता मी हा मसाला ॲड करते आहे. हे बघा, आपले सगळे तळून जिन्नस आपण टाकलेले चिवड्यावरती. आता हा मसाला आपण ॲड केलेला आहे. तुम्ही हे जे मी प्रमाण घेतलं आहे हे वाढवून जास्तीचा चिवडा पण बनवू शकता. अर्धा किलोचा, 1 किलोचा, तुम्हाला जितका आवडत असेल तितका. आता हे जे उलटणं आहे त्याने आपण, गरम आहे मसाला त्यामुळे उलटण्यानेच मिक्स करायचा आहे. तर मी वाटताना आहे ना ह्याच्यामध्ये मीठ टाकलेलं नाहीये, त्यामुळे मी आता वरून मीठ ॲड करते. साखर, काळं मीठ आपण टाकलेलं आहे मसाले. आता मीठ टाकूया. हे पहा, मीठ पण आपण आता ॲड केलेलं आहे. तर आपण संपूर्ण पोह्यांना जे आहे छान असा मसाला लावून घ्यायचा आहे. वेळ लागतो पोहे मिक्स व्हायला. 5 मिनिटं मिक्स केलं की मसाला व्यवस्थित सगळीकडे लागेल. हे पहा व्ह्यूअर्स, आपला चिवडा छान असा मिक्स झालेला आहे. आपला यम्मी यम्मी असा चिवडा रेडी आहे. हा मी तुम्हाला सर्व करून दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आपला मस्त यम्मी यम्मी असा पातळ पोह्यांचा चिवडा तयार आहे. कसा दिसतोय? दिसतो ना टेस्टी टेस्टी, यम्मी यम्मी. तर हा चिवडा या दिवाळीला तुम्ही नक्की बनवून पहा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा.